हे सर्व मग 16,000 आणि ते आपलं काय आहे सागवानचं ते एक 16,000चं सागवानचं। असे वडे हे पण तळून घेते, कुरकुरीत दिसले का एकदम मस्त। आणि आतमध्ये बघ जाळी जाळी पडली आहे। हो ते दाखवा काय ह्याला काय म्हणतात? जरा जरा उभा काढे असं दाखवा हातात। चला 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 आणि सरप्राईज सरप्राईज। उडी नका मारू, उडी नका मारू। तुम्हाला सांगायचं आमच्या बुबूंना ना हे लय आवडतं। तसं भात आणि चिकन, भात चपाती डाळ भाजी असं सर्व खातात, पण हे त्यांना लय आवडतं। हे म्हणजे काय त्यांच्यासाठी इकडे दोन सर्वांना दोन टाकतो दोन। आणि इकडे कोण आहे? दरवाजा बंद केलेला आहे आम्ही। हे बघा कोण आहे। आणि तिकडे कार वरती बघा काय सुकतंय ते घ्यायला जात होतो, इकडे थांबवलेलं आहे मला। हे बघा काय काय सुकवलेलं आहे, सर्व पापड पण सुकवतो ते एकात एक टाका। चल इकडे हा पहिला इकडून आहे, ह्या इथून आहे। हा फन्सीचा डिझायनर आहे, ठीक आहे। हा पडलेला हा आपल्याला 2,13,000। मग फन्सीचा साधाच्या इकडे आहे, हा फन्सी साधा आहे, ठीक आहे। हाईट बघ, हा आपल्याला दोन पडतोय 12,000 ते 13,000 डिझाईन नॉर्मल 12,000। आणि हे जंगली आहे दोन आपल्याला 8,000ला पडतं आहे। आणि हे सर्व मग 16,000 आणि ते आपलं काय आहे सागवानचं ते एक 16,000चं सागवानचं। हे पण महाग आहेत जरा ना, ह्याचे रेट्स कन्फर्म माहित नाही, पण सांग बाहेरून बघूया था मग। आता आज जा डिझाईन चांगले वाटतात का साधे चांगले वाटतात? बघा बघा डिझाईन याला हे साधे आहेत। हे बघा हा पण एकदम डिसेंट वाटतो ना। मी हा का मला डाऊटफुल वाटतो माहिती, फुगायचा डाऊट वाटतो वगैरे फुगणार तो आणि मग प्रॉब्लेम होईल पुढे। आणि हा जरा डिसेंट वाटतोय ना। हा डिसेंट आहे, डिझाईन पण आहे आणि त्याच्यापेक्षा जास्त डिझाईन तिकडे आणि एकदम कोटिंग पण। आणि ह्याला मग हे मारायला लागेल कलर आपला कोटिंग असतो ना, पॉलिश वगैरे सगळं येईल। कोलंबी कशी दिली हो? 330 लागेल, 230 लागेल। टाका टाका ती पण द्या मला अर्धा किलो, कमी लावा ही पण। 170ची अर्धा, हां 150 लावा ते बरोबर। खरेदी आमचे खोटा नाही बोलणार तसा। हे आपण छोटे घेतले ना माकडं, ते तिकडे मोठे माकडे आहेत त्यांच्याकडे। हे छोटे माकडं 150 रुपये किलो ते बघ दिसले खाली टाकले बघ। ते ब्लॅक इंक पण त्याचे किती आणि ते बघ ते मध्येच बघ काय आहे ते काय होतं त्यांच्या हातात मोठंवालं ते तिकडे टाकला त्या आतमध्ये टाकला नाही ते मोठं काय आहे दिसामध्ये ना माकुल आहे तो। माकुल म्हणतात त्याला, मोठा एकदम आहे।
हो ते दाखवा काय त्याला काय म्हणतात. जरा जरा उभा काढ असं दाखवा हातात. ओ भाभी क्या बापरे. हा कसा किलो. नमस्ते. आज मी झटपट वडे बनवते आहे रव्याची. आता तुम्हाला त्याच्यासाठी साहित्य लागणारं दाखवते. आता बघा 1 कप रवा घेतलाय. तो रवा आहे ना जाड असू दे नाही तर बारीक असू दे, कसा पण आपल्याकडे असेल तो घ्यायचा. आणि त्यासाठी 1 कप पाणी घेतलंय, जिरा घेतलाय, 1 मिरची कापून घेतली आहे. आणि हे ना फरसबी होती माझ्याकडे. आता वड्यामध्ये आहे ना तुम्ही गाजर पण टाकू शकता. तसं मी माझ्याकडे ना फरसबी होती जराशी, ते दोन पीस कापून घेतले. कढीपत्त्याची पानं बारीक कापून घेतली आणि थोडासा कांदा घेतलाय, म्हणजे अर्ध्यातला अर्धा म्हणजे पाव कांदा घेतलाय. आता मी पहिलं आहे ना पॅनमध्ये पाणी टाकते. 1.5 कप आपल्याला पाणी टाकायचं आहे. 1 कप रवा आहे, 1.5 कप पाणी टाकलंय. आता त्याच्यामध्ये हे बाकीचं साहित्य सगळं टाकून द्यायचं. थोडासा अर्धा चमचा जिरा टाकायचा, आणि हे आपलं कापलेलं साहित्य आहे ना हे सगळं टाकायचं त्याच्यामध्ये. आता याला आहे ना चांगली उकळी यायला द्यायची, पण त्याच्यामध्ये आहे ना मीठ पण टाकून घ्यायचं चवीपुरतं. चवीपुरतं आपण मीठ पण टाकलं. आता त्याला उकळी यायची वाट बघायची. पाणी उकळायला आलंय. आता त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची, जरा चवीपुरती. पाणी चांगलं उकळतंय. पाणी चांगले उकळलं ना मग ते आपलं जे साहित्य टाकलेलं आहे ना ते जरा मऊ होतो. पाण्याला चांगली उकळी यायलाय. थोडासा गॅस आहे ना बारीक करायचा रवा टाकताना. त्याच्यात रवा असा सोडायचा आणि ढवळत राहायचा. एक कप रवा घेतला तर 1.25 कप 1.5 कप पाणी घ्यायचा. 2 कप नाही घ्यायचा पाणी, 1.5 कप नाही तर 1.25 कप घ्यायचा. तुमच्याकडे मोठी फॅमिली असेल ना 2-4 माणसं खाणारी, तर आपण रवा वाढवायचा आणि तसंच पाणी पण वाढवायचा. तर रवा चांगला मिक्स केलाय बघा. आता त्याच्यावरती 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. गॅस बारीकच आहे एकदम. आता आपली 2 मिनिटं झाले. गॅस बंद करूया आणि आपलं रवा आहे ना रव्याचं मिश्रण परातीत काढून घेऊया. थंड झाल्यावर आपण हा गोळा करून घ्यायचा याचा मळून. थोडा थंड व्हायला द्यायचा, गरम गरम हात नाही घालायचा. आता आपलं मिश्रण थोडं थंड झालंय. जास्त गरम असतं ना तेव्हा हात नाही टाकायचा, कारण तो कसा वाफ लावलेला शिजवलेला असतो ना, तो गरम असतो. थोडासा गरम असायला पाहिजे आणि मळायचा. पहिला कसा शिजवलेला रवा होता, सुटा सुटा होता ना, तर आपण कसं माहितीये मळून घ्यायचा ना, असं चांगलं गोळा झाला पाहिजे बघा. असा थोडा चिकट आला पाहिजे. पाण्याचा हातबीत काहीच लावायचं नाही. आता आपला मस्त रेडी झालाय. आता आपण त्याचे वडे बनवूया. आता होल पाडताना आहे ना ते चिकट असं त्याच्यामुळे होल नाही पडत. तसं तेलाचा हात घ्यायचा, जरासा तेलाचा बोट, आणि होल पाडायचा. बघा किती सुंदर दिसतो ना. असे आता आपण सर्व वडे करून घेऊया.
आता असे सर्व करून घेते आणि दाखवते. तेल तापलंय बघा. आणि आता मी तेल जरा जास्तच तापलाय म्हणून गॅस आहे ना मी बारीक करते थोडा. आणि त्याच्यामध्ये हे वडे बघा 12 वडे झालेत 1 कपाचे. 1 कप रवा घेतला त्याचे 12 वडे झालेले आहेत. आता मी तुम्हाला ते तळून दाखवते. वडे तेलात सोडताना ना हळूच सोडायचे, कारण काय माहिती आहे वडे सोडताना तेल उडतो हातावर पण उडतो आणि बाहेर पण उडतो, म्हणून आपण आरामात वडे सोडायचे. आता वडे फिरवते मी. फिरवताना पण आरामात फिरवायचे. असे कडेला घेऊन फिरवायचे. आता इथे बघा वड्याचा कलर बघा. आता हे वडे बघा आणि हे वडे बघा. कलर असा कलर येईपर्यंत फ्राय करायचे. ते लगेच काढायचे नाही, उलटा पालटा करत राहायचं आणि काढायचे. आणि काढताना आहे ना थोडासा गॅस बारीक करायचा, म्हणजे मी पहिलाच मीडियम केलेला आहे. असे वडे हे पण तळून घेते आणि तुम्हाला दाखवते. आमची सर्विंग प्लेट पण एकदम रेडी आहे बघा इकडे. ह्याच्यावर छान वाटतील ना. थंड ते काढून घेतो. असे सर्व आता आम्ही काढून घेतो. तर आपण तोडून बघूया. गरम आहे ते. ठीक आहे, इकडे या जरा जवळ या कॅमेरामॅन. आता आपण तोडून बघूया. वरती बघितलं कसे वाटतात असे नरम. आणि आता आपण तोडूया. दिसले का? हो, हात गरम आहे ते. थंड तोड ना तू. नाही तर गरम तोडायलाच मजा येते कधी थंड पण. तोड. हे बघा, हे थंडाचा आवाज येतो. हा, थंड पण बघा. कुरकुरीत दिसले का? एकदम मस्त. आणि आतमध्ये बघ जाळी पडली आहे. कॅमेरामॅनने कॅमेराच घुसवला रेसिपीमध्ये. आता अशीच टेस्ट करूया. छान मस्त. डाळीच्या वड्यापेक्षा वेगळं, मेदू वड्यापेक्षा काहीतरी वेगळी रेसिपी. आणि नाश्त्यासाठी एकदम छान, एकदम असं मला आवडली. आणि त्यात तेल पण नाही खेचून घेत. नाहीतर तेलकट होतात ना काय वडे. अजिबात तेल नाही. बनवण्यासारखे तुम्ही नक्कीच बनवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.